आता आमचे शब्द संपले. महाराष्ट्रातल्या महिलांच्या सहनशीलतेचा अंक बघू नका हे मला सांगायचं सरकारला. आणि भाषण करायच्या पलीकडे, घोषणा करायच्या पलीकडे काही करू शकलेलो नाही. महिलांना जर खुलेआम नागड करून आणि इज्जती घेऊन जर आम्हाला चिने मारण्यापर्यंत हे सरकार आणि इतकी गुन्ह्यावस्था जाऊ शकते. महाविकास सरकारचा देखील आम्ही निषेध करत आहोत. उद्या एखाद्या वेळेस जर तुमच्या बहिणी सोबत हे झालं तर काय करणार आहे? या सगळ्यावर फाशी झालीच पाहिजे. मग आत्ताच्या रावणांना जाळ. नमस्कार, मैं प्रकाश शुंकलवार, महाराष्ट्र U24 में आप सभी का स्वागत है. निर्भया हत्या कांड और हैदराबाद की डॉक्टर प्रियंका रेड्डी का बलात्कार और फिर हत्या की घटना को अभी कुछ ही साल हुए हैं कि फिर एक बार राज्य की राजधानी मुंबई इसी तरह की घटना से शर्मसार हुई है. मुंबई के साकिनाका इलाके में यह घटना हुई है जहां एक 30 वर्षीय महिला से दुष्कर्म के बाद बर्बरता की घटना सामने आई है. घटना में आरोपी ने हैवानियत दिखाते हुए महिला से दुष्कर्म किया. इसके बाद पीड़िता के प्राइवेट पार्ट में सरिया डाल दी. अस्पताल में भर्ती कराई गई महिला की हालत बेहद गंभीर थी. इलाज के दौरान आज महिला ने दम तोड़ दिया. पुलिस ने दुष्कर्मी हत्यारों को गिरफ्तार कर लिया है, मगर अब इस विषय पर राज्य भर से प्रतिक्रियाएं आ रही है. आम जनता का इस विषय पर क्या कहना है, देखते हैं. एकच आरोपी अरेस्ट केलेला आहे, बाकीचे आरोपी फरार आहेत. एवढे 24 घंटे उलटल्यानंतर देखील आरोपींना अरेस्ट का नाही केली हा आमचा पहिला प्रश्न आहे. आणि अशा जर घटना घडतात तर त्याला न्यायव्यवस्था जबाबदार आहे का? न्यायव्यवस्थेचा जर इथल्या लोकांवरती नसेल तर मग आता न्यायव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण होतोय. आम्ही जे घोषणाबाजी केलेल्या आहेत, इथे काही केंद्रातली लोकही आली होती. आमचं म्हणणं असं आहे की केंद्रातल्या जे लोक आहेत ते अजूनही इकडे. आमचं म्हणणं असं आहे की केंद्रामध्ये पण बीजेपी सरकारचं राज्य आहे, तिथे पण एक आता मागे आपण 2-1 महिन्यापूर्वी बघितलं की दिल्ली सारख्या शहरामध्ये स्मशानामध्ये एका लहान मुलीवरती बलात्कार होतो, तेव्हा मात्र बीजेपी सरकारमधल्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या जीवा छाटल्या जातात, त्यांच्या तोंडात जीभ राहत नाही. आणि ज्या वेळेस अशा एखाद्या त्यांच्या विरोधी पक्षामध्ये सत्तेमध्ये असताना जी घटना घडतात तर मात्र ते येतात. म्हणजे ह्यांना स्त्री महत्वाची नाहीये, ह्यांना जात महत्वाची आहे, त्यांना पक्ष महत्वाचा आहे आणि यांना राजकारण महत्वाचं आहे. त्यामुळे या सरकारचा, केंद्र सरकारचा आणि महाविकास सरकारचा देखील आम्ही निषेध करत आहोत. आणि येत्या 24 तासात बाकीचे जर आरोपी यांनी पकडलेले नाही तर उद्या साकिनाका पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारोच्या संख्येने आम्ही आंदोलन करणार आहोत. महिलांना जर खुलेआम नागडा करून आणि इज्जती घेऊन जर आम्हाला जिवे मारण्यापर्यंत हे सरकार आणि इथली व्यवस्था जाऊ शकते, इथल्या लोकांना धाक राहू शकत नाही, तर आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर उद्या हजारोच्या संख्येने इथे आंदोलन करणार आहोत. आणि त्यातून जर काही वेगळंच घडलं तर त्याला जबाबदार इथलं शासन आणि पोलीस प्रशासन असेल. विश्वासाने इकडे पाठवता जर आपल्यावर एवढे अत्याचार होत आहे त्याच्यावर आपल्या सरकारने काहीतरी निर्णय घ्यायला हवा की आपल्याला सुरक्षितेसाठी काहीतरी त्यांनी चांगला मार्ग सगळ्यांना मुलींसाठी चांगला मार्ग उभा करायला हवा त्यांनी. मुळात प्रश्न हा पडतो की वारंवार निर्भया का घडते? म्हणजे तुम्ही मुलींवर घरातून जर बंधनं लावतात तर मुलांवर लावता येत नाहीत का? तुम्ही सारखं मुलींना सांगता की तू असं करू नकोस, तू तसं करू नकोस? उद्या एखाद्या वेळेस जर तुमच्या बहिणीसोबत हे झालं तर काय करणार आहात? समोरचीला बहीण नाही, कमीत कमी चांगली मैत्रीण तर समजा की आपण तिच्यावर अत्याचार करतो तर तिच्या घरच्यांवर जी परिस्थिती ओढवणार आहे उद्या ती आपल्यावर ओढवली तर. आणि जोपर्यंत आपण याच्यावर काही कठोर मार्ग नाही काढतो तोपर्यंत हे सगळं थांबणार नाहीये. या सगळ्यावर फाशी झालीच पाहिजे. आणि फक्त दसऱ्याला रावण जाळून उपयोग नाहीये ना, तो तरी एक वेळेला चांगला होता की त्याने त्याच्या बहिणीच्या रक्षणासाठी काहीतरी केलं. तुम्ही तर स्वतःच्या वासनेसाठी करतात सगळं. मग आत्ताच्या रावणांना जाळा. शिवरायांच्या काळात स्त्रियांना जरी आरक्षण नव्हतं तरी संरक्षण 100% होतं. आता स्त्रियांना कितीही आरक्षण द्या, संरक्षण नाही. स्त्रीला संस्कृती रक्षती, नारी शक्ती असं म्हटलं जातं, पण जी संस्कृतीचं रक्षण करणारी आहे तिलाच आज सुरक्षा आहे का? या घटना सतत समाजात होत असतात. स्त्रियांना कितीही स्वातंत्र्य दिलं, सगळ्या ठिकाणी त्यांना स्वातंत्र्य आहे, पण या बाबतीत त्यांच्यावर इतके निर्बंध लादले जातात आणि अशा प्रकार जर होत असतील तर माझं असं मागणं आहे सरकारकडे की या घटनेबद्दल तात्काळ त्यांनी काहीतरी सोक्षमोक्ष लावला पाहिजे आणि जे जबाबदार आहेत त्यांना लवकरात लवकर तात्काळ अटक झाल्या पाहिजेत. आणि अत्याचाराला शिक्षा. घटना में महिला के मौत के बाद राज्य के राजनीति में भूचाल आया है. सभी स्तर से सरकार के खिलाफ रोष व्यक्त किया जा रहा है. कहीं राज्य में कानून व्यवस्था तो कहीं सरकार की कार्य क्षमता पर ही सवाल उठाया जा रहा है. या विषयावर बोलायला आता शब्द नाही. ज्या पद्धतीने आणि ज्या राक्षसी पद्धतीने एका महिलेवरती आपण बघितलं की डॉक्टरांशी आता बोलले की तिला त्या ठिकाणी बघून आले अक्षरशः तिचे आतडे गेले, ते आतडे कापले गेले, तिच्या प्रायव्हेट पार्ट मध्ये रॉड टाकला गेला.
आणि ज्या पद्धतीमध्ये हे अत्याचार चालले ते कुठेतरी थांबायला पाहिजे. आता आमचे शब्द संपले. महाराष्ट्रातल्या महिलांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका हे मला सांगायचंय सरकारला, मला हे सिस्टीमला सांगायचंय. गेल्या 8 दिवसांमध्ये आपण बघतोय 13.5 वर्षाच्या मुलीवरती 14 लोकांनी बलात्कार केला, 6 वर्षाच्या मुलीवरती रिक्षेमध्ये बलात्कार होतोय, ठाण्यासारख्या त्या ठिकाणी ऍडिशनल कमिशनरची बोट छाटली जात आहेत. आणि आज आपण बघितलं, आज सकाळीच अमरावतीमध्ये एका 17 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला. 7 महिन्याची गर्भवती मुलगी, तिने स्वतःला गळफास लावून संपवून टाकलं. साखी नाक्याची ही महिला मृत्यूची झुंज देत होती आणि आता जर तुम्ही तिला बघितलं, आम्ही काही करू शकलेलो नाही आहोत. आम्ही भाषण करायच्या पलीकडे, घोषणा करायच्या पलीकडे काही करू शकलेलो नाही आहोत. ही हार आमची आणि याचं दुःख आहे मला. तुम्ही बघितलं कशा पद्धतीने तिची आई तिची मुलं तिथं बसलेत, काय त्यांचा दोष होता त्याच्यामध्ये. ज्या पद्धतीने या महिलेला मारलं गेलंय, ज्या पद्धतीने या महिलेवरती अत्याचार झालेला आहे, हे निश्चितपणे एका माणसाचं काम नाही. तिच्या प्रायव्हेट पार्ट मध्ये रॉड टाकला गेला. डॉक्टर म्हणतायत तिची आतडी आजपर्यंत कापली गेली. तुम्ही विचार करा तिला काय वेदना झाल्या असतील, तिने काय सहन केलं असेल. पण या मुर्दार सरकार आणि सिस्टीम साठी तो फक्त एक आकडा आहे. आम्ही अभिमानाने म्हणून घेतो, आम्ही सावित्रीच्या लेखी. आम्ही काय म्हणू सावित्रीच्या लेखी, आम्ही नाही वाचवू शकलो कोणाला. आम्ही कोणाला वाचवू शकत नाही आहोत. आम्ही फक्त घोषणा देऊ शकतो, आम्ही फक्त भाषण करू शकतो, त्याच्या पलीकडे आम्ही काही करू शकत नाही आहोत. किती टाहो फोडायचा, किती बोलायचं, हे अश्रू दिसत नाहीत, ही तळतळ दिसत नाही. मला लाज वाटते बोलायला या सगळ्या गोष्टी. मगाशी एका चॅनल वरती महिला बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर होत्या. मी काही बोलायच्या आधी त्या म्हणल्या, चित्राताईंना सांगा दिल्लीला प्रकार झाला त्याच्यावर बोला, वर्ध्याला प्रकार झाला त्याच्यावरती बोला, खासदाराच्या बायकोचा. अरे आणि वरून म्हणतात राजकारण करता. आम्ही बोलायचं नाही. महाराष्ट्रामधल्या लेखी बाईंना अशा पद्धतीने तुळवलं जात आहे, त्यांचे लचके तोडले जात आहेत. सरकारची काय अपेक्षा आहे. आम्ही काही बोलायचं नाही. आम्ही बोलल्यावरती म्हणतात राजकारण करतात. आणि जर हे राजकारण असेल तर आम्ही रोज करू. कोण बोलणार यांच्यासाठी. सगळे जण एकाला सुद्धा वाटत नाही ती तुमची कोण लागत नाही म्हणून, की आता इलेक्शन नाही म्हणून लाजा वाटू द्या थोड्या तरी. काढा मॅनिफेस्टो तुमचे, ज्याच्यामध्ये पहिला मुद्दा लिहिलेला आहे महिलांची सुरक्षा. शक्ती कायदा आणणार होते, काय झालं त्याच, कुठपर्यंत आला शक्ती कायदा. आणि प्रत्येकाच्या सरकारमध्ये महिला मुलींवरती बलात्कार होता तो, पण त्यावेळेला ते सरकार काय घेत भूमिका हे महत्वाचं असत. आणि काय बघतोय आम्ही या सरकारमध्ये, पहिल्या दिवसांपासून बलात्कारांना लाजाश्रय द्यायचं काम करतायत. गुन्हे दाखल होत नाही, झाले तर आरोपी फिरलेले असतात, बाहेर असतात. आणि त्या सगळ्याचा फायदा, त्या विकृतांचं मनोबल काढायचं वाढवायचं काम या सरकारने केलेलं आहे. आमची मागणी आहे की आता SC ST नॉर्म्स प्रमाणे त्या ठिकाणी वुमन अट्रॉसिटीज आयडेंटिफाय करा, बसवा एक्सपर्टची टीम, घ्या त्याच्यामध्ये 498 आहे 354 घ्या, 509 घ्या, 376 घ्या, काहीतरी वुमन अट्रॉसिटीज आता आयडेंटिफाय करा, फ्रेम करा, एक्सपर्ट बसवा. ज्या पद्धतीने SC ST साठी स्पेशल कोर्ट आहेत, ते वुमन अट्रॉसिटीजच्या साठी स्पेशल कोर्ट करा. SC ST अट्रॉसिटी मध्ये अँटिसिपेटरी मिळत नाही, तशा पद्धतीची तरतूद वुमन अट्रॉसिटी मध्ये करा. आणि हे सरकारला करावं लागेल. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत कुठे धाक बसत नाही. साकी नाक्यात घडलेला एकूण प्रकार आणि त्यानंतर झालेला त्या निर्भयाचा मृत्यू हा मन सुन्न करणार आहे, अतिशय चटका लावून जाणार आहे. ज्या प्रकारे गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये बलात्काराच्या घटना होत आहेत, कुठेतरी याच्याकडे लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. अतिशय भयानक अशा प्रकारच्या या सगळ्या घटना आहेत आणि विशेषतः मुंबईचा लौकिक हा एक सेफ सिटी म्हणून आपण अनेक वर्ष पाहतोय. मुंबईमध्ये रात्री अपरात्री देखील महिलांना मुलींना फिरण्याकरता कधी अडचण येत नाही. पण अशा प्रकारच्या घटना जर घडल्या तर एक प्रकारे मुंबईच्या त्या लौकिकाला देखील त्या ठिकाणी धक्का पोहोचतो आणि असुरक्षिततेची भावना तयार होते.
आणि हा तर इतका निघृण अशा प्रकारचा संपूर्ण प्रकार आहे की अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारा, म्हणजे ही माणसं जी आहेत ही इतकी पाशवी कशी होऊ शकतात असा प्रश्न पडावा, इतकं भयानक अशा प्रकारचा प्रकार आहे। आमची मागणी आहे की या संदर्भात कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व आरोपी जे आहेत ज्यांचा रिमोटली देखील याच्याशी संबंध असेल अशा सगळ्या आरोपींना अटक करावी, तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण न्यावं आणि फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे। खरं म्हणजे शिक्षा तर काय करावी हे न्यायालय ठरवतं, पण अशा नराधमांना फाशीच झाली पाहिजे। पुन्हा एकदा शर्मेने खाली गेले, म्हणजे गेल्या काही महिन्यात वारंवार अशा घटना घडत आहे। तरी काय कायद्याचा हा दरारा या ठिकाणी दुर्दैवाने दिसत नाही। मला वाटतं सरकारने या घटनेतला तरी बोध घेऊन अशा प्रकारच्या घटना होणार नाहीत यासाठी एखादा ऍक्शन प्लॅन या ठिकाणी करावा आणि माझ्या पुढच्या या ठिकाणच्या भगिनीला अशा प्रकारच्या अत्याचारापासून आता त्या ठिकाणी मी आता राजवाडी हॉस्पिटलला भेट देण्यासाठी चाललेलो आहे। ज्या महिलेवर अत्याचार झालेला आहे तिचा मृत्यू झालेला आहे आणि हॉस्पिटलला भेट देण्यासाठी मी आता चाललेलो आहे। हा ही घटना अत्यंत निषेधार्थ आहे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या कालखंडामध्ये महिलांवरची बलात्काराचे प्रकरण वाढलेलं आहे। माझा या सरकारला सवाल आहे, अखेर अशा किती निर्भयांचा बळी हे सरकार आणि या सरकारची यंत्रणा घेणार आहे? आज काय या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महिलांची अवस्था आहे? का आज या महाराष्ट्रातील जिजाऊच्या सावित्रीच्या लेकीवरती अत्याचार होत आहेत, जुलूम होत आहेत आणि सरकार आणि या सरकारची व्यवस्था महिलांना संरक्षण देऊ शकत नाही? साकीनाका परिसर में जिस महिला के साथ बलात्कार किया गया, जिस तरीके से किया गया, ये राक्षसी प्रवृत्ति है। अभी वो महिला का मृत्यु हुआ है, ये बहुत अफसोस की बात है, ये संतापजनक है। लेकिन अभी महाराष्ट्र में जो शक्ति कानून लाने वाले थे वो क्यों नहीं आया? क्यों आगे नहीं आई सरकार बनाने के लिए, उसका इम्प्लीमेंटेशन क्यों नहीं किया? अगर आज शक्ति कानून होता तो आज इस महिला की डेथ नहीं होती और बहुत सारे जो बलात्कार की घटनाएं हैं वो महाराष्ट्र में बढ़ रही है। क्वारंटाइन सेंटर में भी बलात्कार हुए, लेकिन सरकार में तीन गृहमंत्री होकर भी कुछ नहीं कर रहे। माझं असं ठाम मत आहे की मुलींनी, महिलांनी, बालकांनी खरं ठाम राहिलं पाहिजे। पहिल्यांदा वेळा तेव्हा ज्यांना काही होत आहे असं ते सांगितलं पाहिजे, लपवून ठेवतो आणि मग ह्या सगळ्या अशा घटना घडतात। या वेदनादायक आहे। मी या सगळ्या घटना एक आई म्हणून बघते आहे आणि न सहन होणाऱ्या ह्या सगळ्या घटना आहे। खरं कठोर कायदे या ठिकाणी आले पाहिजे असा आमचाही प्रयत्न आहे। जे या सगळ्यांमध्ये दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई नक्की केल्या जाईल, पण कारवाई, आरोप आणि प्रत्यारोप या गोष्टीचं हल नाही। या ठिकाणी मुळातूनच ह्या सगळ्या प्रवृत्त्या नष्ट झाल्या पाहिजे, याच्यासाठी समाज म्हणून आम्ही तुम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी सोबत येऊन त्या ठिकाणी काम केलं पाहिजे। आप देख रहे थे महाराष्ट्र U24, नमस्कार। एक्स्ट्रा एज फिटनेस, फिटनेस का कंप्लीट सोल्यूशन। You will find all solution of fitness here. We provide new techniques of fitness and weight loss which has Zumba, mixed martial arts and also Bollywood dance. Here we will provide you expert trainers. We provide Being Strong brand equipment which makes you more stronger. You will get students, monsoon and all attractive packages here. Our address, 3rd floor, RPTS ground, above Domino's outlet, Madhav Nagar, Nagpur. Contact us on 8669669737. महाराष्ट्र के आराध्य दैवत और हम सभी के लाडले बापा
गणपति बाप्पा हो रहे हैं विराजमान। अगर आप भी अपने घर, मंडल और सोसाइटी में करते हो बाप्पा की स्थापना, तो महाराष्ट्र टीवी 24 से करें संपर्क। हम आएंगे आपके सोसाइटी, मंडल या घर और दिखाएंगे आपके मंडल और बाप्पा की विशेषताएं। नियमों का पालन कर होगी मस्ती मजा के साथ बाप्पा की भक्ति, तो राह किस बात की देख रहे हो। रजिस्टर करें अपना मंडल, सोसाइटी या फिर अपना नाम। संपर्क करें 712-255-2656 या 9225-22-5154 पर और मनाइए गणेश उत्सव महाराष्ट्र टीवी 24 के साथ।